नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। तर आज आपण हिरव्या मटारची झटपट होणारी अतिशय चविष्ट लागणारी भाजी बनवणार आहोत। याला आपण मटर मसाला सुद्धा म्हणू शकता। अत्यंत कमी वेळात ही भाजी तयार होते आणि फारच कमी साहित्यात म्हणजे घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात तयार होते। चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर सर्वप्रथम इथे एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे। यामध्ये मीडियम साईजचा कांदा या प्रकारे मोठ्या तुकड्यांमध्ये कापलेला घातलेला आहे। आता आपण एक टोमॅटो सुद्धा या प्रकारे मोठे तुकडे केलेला घालायचा आहे आणि यातच आपल्याला 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि एक छोटा अद्रकचा तुकडा घालायचा आहे। आता याची आपल्याला छान या प्रकारे बारीक पेस्ट मिक्सरला करून घ्यायची आहे। आता हा आपला गोळा इथे तयार झालेला आहे। आता इथे मी गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे। यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे। तर इथे साधारण अर्धी वाटी मी तेल घातलेलं आहे। तेल छान गरम होऊ द्यायचं आहे। यामध्ये आपण आता काही थोडे खडे मसाले घालणार आहोत। तर आता तेल छान गरम झालंय, तर यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे। जिरं छान तळून घ्यायचं आहे आणि यातच आपल्याला 3 लवंगा आणि 2 तेजपान घालायचे आहेत। यामुळे अगदी हॉटेलसारखी या भाजीची चव होते। आता थोडंसं आपण तेलामध्ये याला परतून घेऊया। हवं तर यामध्ये आपण दालचिनीचा एक तुकडा सुद्धा वापरू शकता। आता लवंगा आणि तेजपान छान तळून झालंय, तर यामध्ये आपल्याला टोमॅटो कांद्याची पेस्ट घालायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे। तर ही पेस्ट आपल्याला तळायला साधारण 10 ते 12 मिनिटं लागतात, कारण आपण टोमॅटो आणि कांदा इथे कच्चाच वापरलेला आहे। तर छान अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट या तेलामध्ये परतत राहायची आहे। 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सोडू लागलेला आहे। तरीसुद्धा आपल्याला आणखी 6 ते 7 मिनिटांपर्यंत हे परतत राहायचं आहे। आता यामध्ये आपण काही मसाले आणखी घालणार आहोत। तर इथे मी सर्वप्रथम लाल तिखट घालते आहे। तर हे मीडियम तिखट चवीचं तिखट आहे, आपल्या चवीनुसार घालायचं। इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे। यातच आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला जो आपल्याकडे अवेलेबल असेल, किंवा तुम्ही खडा मसाला किंवा काळा मसाला सुद्धा यामध्ये वापरू शकता। आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया आणि आणखी आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिटं याच प्रकारे मीडियम टू लो गॅसवर हलवत राहायचं आहे, म्हणजे मसाले सुद्धा छान असे तळले जातील। फार सोप्या पद्धतीने आणि अत्यंत कमी वेळात तयार होणारी ही भाजी आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते। अगदी साधा सोपा घरी उपलब्ध असलेला मसालाच आपण यामध्ये वापरतो आहे। बघा आता मसाला छान असा तेल सोडू लागलेला आहे। तर यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे। तर मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केली त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि तेच मी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यातच आपल्याला वाटाणे घालायचे आहेत। तर इथे मी 1 वाटी वाटाणे सोलून या प्रकारे तयार करून ठेवलेले आहेत। वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि अगदी लो गॅसवर आपल्याला एकसारखे परतत राहायचे आहे। तर या मसाल्यामध्ये हे वाटाणे शिजतात आणि शिजण्यासाठी आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं सहज लागतात। तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोच ठेवायची आहे। आता साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे। तर बेसन पीठ घातल्यामुळे भाजीचा जो थिकनेस आहे तो व्यवस्थित येतो आणि असं भाजीला कांद्यामुळे पाणी सुटत नाही, कारण यामध्ये आपण कच्चा कांदा वापरलेला आहे। तर कधी कधी काय होतं की भाजीला कांद्यामुळे पाणी सुटतं, तर बेसन घातल्यामुळे छान असा एकसारखा थिकनेस म्हणजे एकसंगपणा रस्याला येतो। आता यातच मी थोडी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे। आता याच वेळी आपल्याला यामध्ये 1 चमचा मीठ सुद्धा घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर वाटाणे थोडे लवकर शिजवून घेण्यासाठी आपण यावर झाकण ठेवूया आणि साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे छान मसाल्यामध्ये शिजवून घेऊया। आता 4 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलंय। बघा वाटाण्याचा रंग सुद्धा थोडा चेंज झालेला आहे आणि वाटाणे बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत। आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे। तर आपल्याला
भाजी जशी घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी घालायचं आहे। तर इथे साधारण मी 1 मोठी वाटी पाणी घातलेलं आहे। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। वाटाणे सुद्धा आपले शिजून झालेले आहेत, त्यामुळे आता आपल्याला जास्त भाजी उकळून घ्यायची नाही। तर तुम्हाला यापेक्षा पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही आणखी पाणी ॲड करू शकता। पाणी ॲड केल्यानंतर आपण त्यानुसार थोडं मीठ सुद्धा अर्धा चमचा टाकलेला आहे। थोडा कोथिंबीर मी आणखी घातलेला आहे आणि भाजीला छान एक उकळी आली की यामध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे दुधावरची ताजी साय घालायची आहे। तर साईमुळे या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते आणि तुम्ही या भाजीला अगदी मलाई मटर मसाला सुद्धा म्हणू शकता। तर इथे आता ही सायसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि साधारण 2 मिनिटांपर्यंत झाकण ठेवून परत एक वाफ काढून घ्यायची आहे। तर इथे 2 मिनिटांनंतर बघा भाजी आपली तयार झालेली आहे। वाटाणे सुद्धा खूप छान असे शिजून तयार झालेले आहेत। इथे आपण वाटाणे शिजले की नाही ते सुद्धा चेक करून बघू शकता। बघा एक वाटाणा इथे मी हाताने चेक करून बघते। बघा छान असे वाटाणे शिजलेले आहेत। ही भाजी आपण भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकता। आयत्या वेळी डब्यावर न्यायला सुद्धा उत्तम पर्याय आहे। अगदी झटपट तयार होते। घाईच्या वेळी सुद्धा तुम्ही बनवू शकता। तर सर्व करण्यासाठी भाजी इथे मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे। बघू शकताय भाजीचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे। यापेक्षा पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडं अर्धी वाटी पाणी शिल्लक घालायचं। तर आजची ही मटर मसाला रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तर यापूर्वीसुद्धा मटारच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, जसे की मटर समोसा, मटार भात, मटारची साधी सोपी झणझणीत चटणी। तर या रेसिपीसुद्धा तुम्ही चॅनल लोगोवर क्लिक करून बघू शकता। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये। धन्यवाद।